सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. पत्रकारितेचं स्वरूप दिवसागणिक बदलतंय. प्रिंट माध्यमांपासून सुरू झालेला प्रवास आता मोबाईल जर्नलिझम डिजिटल मीडियापर्यंत येऊन पोहोचलाय. बातम्यांचा वेग, आकर्षकता आणि व्ह्यूजचं गणितही प्रचंड बदललंय. त्यातच AIचा वापरही वाढलाय. मात्र तो करताना काही चुका टाळणं आवश्यक आहे. त्या कोणत्या याबाबत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या राष्ट्रीय अधिवेशनात AI एक्सपर्ट सौमित्र देसाई यांनी इत्थंभूत माहिती दिली आहे. पाहूयात. तुमच्यापैकी ऑलरेडी काही लोकांनी AI वापरला असेल. बहुतेक लोकांशी मी ज्यावेळी बोलत होतो याविषयी त्यावेळी मला जे लक्षात आलं की त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्यापर्यंत अजून AI आलेलं नाहीये किंवा त्याची आम्हाला काही गरज नाहीये. तर तुम्ही मुळातच डिजिटल मीडियामध्ये काम करताय म्हणजे तुमचा AI सोबत संबंध आलेला आहे. कारण तुम्ही जे पोर्टल बनवता, तुम्ही त्या पोर्टलवर जे काही लेख टाकता, तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बनवता किंवा डिजिटल माध्यमात काम करताना जोही कॉन्टेंट बनवता तो त्या संदर्भातले जे प्लॅटफॉर्म्स असतात म्हणजे गुगल असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, हे ठरवतं कसं की तुमचा कॉन्टेंट कोणासाठी योग्य आहे. तर ते ज्याला आपण अल्गोरिदम म्हणतो तो AI असतो. AIच्या माध्यमातून ते तुमचा कॉन्टेंट वाचतात, समजून घेतात आणि मग त्यानंतर तो योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचवतात. त्याच्यामुळे तुमची इच्छा असली किंवा नसली तरी तुमच्या मर्जीशिवाय AI तुमच्या आयुष्यात ऑलरेडी आलेलं आहे. तुम्ही कळत नकळत ते वापरत आहात. फक्त ते आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण त्याचा प्रभावी वापर करत नाहीये आणि प्रभावी वापर न केल्यामुळे अनेकांना हा प्रश्न येतो की आमच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाहीत किंवा आमचं बातमी तर बरोबर होती, बरोबर टाकली, बरोबर वेळी टाकली, पण ती गेली नाही. याचं कारण आहे की आपल्याला त्याचा अल्गोरिदम, त्याला हवं असलेली गोष्ट समजत नाहीये. तुम्ही जे फिंगरप्रिंट वापरता मोबाईलला, तर बरोबर तुम्ही कसंही वाकडं तिकडं जरी बोट लावलं ना तरी पण तुमच्या मोबाईलला बरोबर कळतं ह्याच माणसाचं बोट आहे आणि ते फोन अनलॉक होतो. कारण त्याने AIने तुमच्या बोटाची पूर्ण मॅपिंग केलेली असते. सो ज्यांना ज्यांना असं वाटतं की AI माझ्यापर्यंत पोहोचलेलं नाहीये तर त्यांच्यासाठी सगळ्यात पहिलं तर मला सांगायचं की AI तुमच्यापर्यंत आलं आणि तुम्ही AI पर्यंत पोहोचलात. तर जे आत्ता ह्या गोष्टीला स्वीकारतील, त्याच्यासोबत काम करतील, त्याचा वापर करतील, त्यांना याचा फायदा होईल. मग आता प्रश्न उरतो की आपल्याला याचा कसा, म्हणजे मी एक्झॅक्टली याचा फायदा कसा करू. मला समजलं की AI आता आलंय माझ्या आयुष्यात, तर त्याचा वापर कसा करायचा. तर डिजिटल मीडिया हा 3 गोष्टींवर म्हणजे अल्गोरिदम 3 गोष्टींवर त्याचं मापन करतो. एखाद्या कॉन्टेंटचं असेल, एखाद्या व्हिडिओचं असेल, एखाद्या लेखाचं असेल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ट्रेंड पकडताय का, तुम्ही स्पीडमध्ये बातमी देताय. कारण आज तुमची जी काही स्पर्धा आहे ती दुसऱ्या पोर्टल सोबत नंतर आहे, पहिले तर युजर सोबत आहे. कारण युजरला माहिती मिळाली की युजरच पहिले ती बातमी पोस्ट करतो आणि त्याने ती बातमी पोस्ट केली की ती तुमच्यासाठी शिळी होते. कारण तुमचा जो वाचक आहे तो आता एकाच दिवशी तुमच्या, म्हणजे तुम्ही जसं वृत्तपत्र असतात, वृत्तपत्रात एकाच्या घरी एकच पेपर येतो, तर तो त्यातली बातमी वाचणारच आहे. पण ज्यावेळी तुम्ही फेसबुकवर किंवा कुठल्याही सोशल माध्यमांवर लिंकच्या स्वरूपात जेव्हा बातमी पसरवता, समजा एखाद्या वाचकाने एखादी बातमी वाचली असेल तर तो तुमच्या लिंकवर क्लिक करत नाही. याचा अर्थ स्पीड प्रचंड गरजेची गोष्ट आहे. 10 वाजताची बातमी किती लवकरात लवकर तुम्ही पोहोचवू शकाल हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. मग त्याला लोक बघतात. दुसरी गोष्ट आहे म्हणजे अट्रॅक्शन, की त्याच्यावर क्लिक किती होईल. म्हणजे इथे जे लोक युट्यूब किंवा ह्याच्यात काम करतात त्यांनी जर थोडासा टेक्निकली पाहिलं असेल तर त्यांच्या लक्षात एक प्रकार असतो CTR म्हणून, क्लिक थ्रू रेट, की किती लोकांनी तुमचा व्हिडिओ, तुमचा लेख पाहिल्यानंतर त्या थंबनेलवर क्लिक केलं. आणि तो वाढवण्यासाठीच आपला नेहमी धडपड चालू असते. कारण त्यावर जर क्लिक आला नाही तर लोक पोहोचणारच नाहीत आणि लोक पोहोचलीच नाही तर वाचणार नाहीत आणि आपला पुढे जाणार नाही. आणि तिसरी गोष्ट असते ती म्हणजे रिटेन्शन. रिटेन्शन म्हणजे तुमचा जो वाचक आहे, तुमचा जो युजर आहे, तुमचा जो ऑडियन्स आहे, तो तुमच्या बातमीवर, तुमच्या व्हिडिओवर खिळून राहिलाय का, तो तुमचा व्हिडिओ पूर्ण पाहतोय का. आता ह्या तिन्ही गोष्टींचा ज्यावेळी सांगड घातली जाते त्यावेळी अल्गोरिदमला समजतं की हो, ह्या कॉन्टेंटला लोक बघतायत आणि आपण हा पुढे पाठवला पाहिजे. कारण काय, तर ही जी माध्यम आहेत, फेसबुक असेल, गुगल असेल, यूट्यूब असेल, यांना फक्त ह्याच गोष्टीशी घेणं देणं आहे की त्यावर आलेला युजर जास्तीत जास्त वेळ आपल्या प्लॅटफॉर्मवर टिकून राहावा. सो तुमच्या लेखांच्या माध्यमातून, तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या लिंकच्या माध्यमातून जर तो यावर टिकून राहणार असेल तर तो त्या गोष्टीला पुढे पुढे ढकलतो. म्हणून मग आपण म्हणतो की एखादी गोष्ट व्हायरल केली, कारण ह्या तिन्ही गोष्टी त्यांनी योग्य वेळी साधलेल्या असतात. मग आता इथे AI तुम्हाला कशी मदत करणार आहे. तर AI तुम्हाला, तुम्ही जी गोष्ट लिहिता ती अगदीच तुमच्या भाषेत, तुमच्या पद्धतीत, तुम्हाला हवे असणाऱ्या पद्धतीत
अगदी 30 सेकंदात 300 शब्दांचा लेख लिहून देऊ शकतो. तो फक्त तुमच्या भाषेतच तुमच्याशी बोलू शकत नाही, तर जगातल्या सगळ्या भाषांमध्ये बोलू शकतो. म्हणजे तुम्ही त्यात जर स्पेलिंग मिस्टेक केली तरी तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक सुधारायची गरज नाहीये. त्याला कळतं की ह्या माणसाला काय म्हणायचं होतं. त्याच्यानंतर त्या AI वरून तुम्ही जे थंबनेल्स बनवता, डिझाईन्स बनवता, ते तो बनवून घेऊ शकतो. आणि त्याच्याकडे स्वतःची एक कॅपॅसिटी आहे की तो तुम्ही सांगितलेल्या माहितीच्या पलीकडे तुम्हाला हवी असणारी माहिती शोधून त्यात ऍड करू शकतो. कारण आपण जेव्हा बऱ्याचदा लिहित असतो, बऱ्याचदा घाईत लिहित असतो, त्यावेळी आपल्याला सगळे संदर्भ लक्षात नसतात, सर्व गोष्टी माहीत नसतात. म्हणजे फॅक्ट चेकिंग करायचं असेल, आपल्यापर्यंत आलेली बातमी चेक करायची असेल, यासाठी AI काम करू शकतो. आणि जर अल्गोरिदम म्हणजे जर हे प्लॅटफॉर्म AI वापरतायत, तर AI ला काय हवंय ते AI पेक्षा दुसरं चांगलं कोणाला करणार आहे. सो तुम्ही ज्या क्षेत्रात काम करताय त्या क्षेत्रात हे प्रचंड महत्वाचं आहे. तर आधी दुसरा एक मला अजून एक लोकांकडनं प्रश्न ऐकायला मिळाला की आम्ही AI वापरलंय पण ते आम्हाला हवं तसं उत्तर देत नाही. सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम जो AI वापरतात त्यातल्या 95% लोकांचा हा प्रॉब्लेम आहे की मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं AI हवी तशी देत नाही. याचं कारण असं आहे की AI जरी बुद्धिमान जगातली सगळ्यात गोष्ट असली, जरी त्यांनी करोडो पुस्तकं वाचलेली असली, जरी त्याला करोडो माहितीचा संग्रह त्याच्याजवळ असला, तरी तो सांगकाम आहे. म्हणजे तुम्ही त्याला जेवढं काम सांगाल तेवढंच तो करेल. तो स्वतःहून स्वतःचं डोकं बाहेर लावत नाही. याचा अर्थ काय की तुम्ही तुमच्याकडे एखाद्या नवीन शिकवू आलेल्या व्यक्तीला जर एखादं काम शिकवायचं असेल, करून घ्यायचं असेल, तर तुम्ही त्याला जसं सगळं सांगाल की इथे जा, हे कर, ह्याच्याशी बोल, त्याच्याशी बोल, असं कर आणि मग सांग, अगदी तसं त्याला तुम्ही ज्यावेळी सांगाल त्यावेळी तो तुम्हाला योग्य माहिती देतो. म्हणजेच AI ला पत्रकार काय आहे हे माहिती आहे. मग तुम्ही त्याला सांगताना जर असं सांगितलं, म्हणजे साधारणपणे आता आपण समजू की मला इथे आता स्क्रीन नाहीये, पण मी तुम्हाला एक अंदाज देतो, तुम्ही स्वतः घरी जाऊन हे ट्राय करून बघू शकता. तुम्ही जर ChatGPT नावाचं एक टूल आहे, AIचं टूल आहे, ज्याच्यावर तुम्ही मराठीत बोलू शकता, तुमच्या हव्या त्या भाषेत बोलू शकता, कोकणीतही बोलू शकता, मालवणीतही बोलू शकता. तर तुम्ही समजा त्याच्यावर असं टाकलं की आज डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचं 3रं अधिवेशन झालं, मला याच्यावर माहिती दिली, तर तो त्यावर देणारी माहिती कदाचित तुम्हाला समाधानकारक नसेल. पण तुम्हाला जर याची बातमी करायची आणि जर तुम्ही त्याला सांगितलं की आज डिजिटल मीडिया पत्रकार संपादक संघटनेचं 3रं अधिवेशन गोवा येथे झालं, तू एक पत्रकार म्हणून काम कर आणि मला सांग की 300 शब्दांची बातमी माझी कशी होईल आणि मला ती लिहून दे. तुम्ही ज्यावेळी त्याला सांगता ना 300 शब्दात लिहून दे, पत्रकार म्हणून लिहून दे, बातमी म्हणून लिहून दे, त्यावेळी तो त्या पद्धतीने काम करतो. जसं आपला माणूस समजा रस्त्यावरून चालता चालता, म्हणजे बाहेर असं झालं की मी समजा रस्त्यावरून चालताना एखाद्या कोणाला विचारलं, समजा पत्रकारांना विचारलं, पण मी फक्त असंच विचारलं की तुम्ही AI वापरता का, तर तो मला व्यक्ती माहिती नीट देणार नाही. पण जर मी त्याला सांगितलं की मी AI संदर्भात कोर्सेस घेतो, शिकवतो, तू मला सांगशील का की तुम्ही AI का वापरता, कसं वापरता, तर त्यावेळी तो मला योग्य माहिती देईल. हीच गोष्ट AIची आहे की त्याला माहित नाही की तुम्ही कुठल्या कॉन्टेक्स्ट मधून, कुठल्या विचारातून, कुठल्या लेन्स मधून त्याला विचारताय. म्हणजे हे अगदी कुठेही लागू पडतं. तुम्ही इमेज बनवत असाल तर तुम्ही त्याला सांगाल तू एक डिझायनर आहेस, तू एक एक्सपर्ट डिझायनर आहेस, आता तू मला डिझाईन बनवून दे, तू मला बातमीसाठी बनवून दे. त्याला माहिती आहे ना बातमीसाठी कशी बनवतात. कारण AI ने फक्त माहिती नाही घेतली, तर त्यांनी लोकांच्या मानसिकतेचा सुद्धा अभ्यास केलाय. त्याला माहिती आहे की लोक कशावर क्लिक करतात, कुठल्या प्रकारचं वाक्य असेल तर त्याच्यावर लोकांचं उत्सुकता ताणली जाते किंवा त्यांना या माहितीतला गॅप काय, त्यांना काय वाचायचंय. सो इथून पुढे ज्यावेळी पण तुम्ही AIचा वापर कराल आणि तुम्हाला प्रश्न पडेल, ChatGPTचा वापर करताना किंवा कुठलंही जेमिनी जे कुठलं वापरत असाल, समजा नसेल वापरत तर मी तुम्हाला टूल्सची पण नावं सांगतो, तुम्ही ती नोट डाऊन करून घेऊ शकता जी तुमच्यासाठी तुमचा स्पीड वाढवणार आहेत. एक म्हणजे ChatGPT नावाचं टूल आहे. हे ChatGPT काय करतं तर ते तुम्हाला सल्ला देऊ शकतं, रिसर्च करू शकतं, माहिती काढू शकतं, तुम्हाला लिहून देऊ शकतं. म्हणजे तुम्ही त्याला सांगितलेली कुठलीही गोष्ट जगातली तो तुम्हाला शोधून देऊ शकतो आणि ते तुमच्या भाषेत लिहून देऊ शकतो. तुम्ही त्याला बातमी लिहून घ्या, तुम्ही त्याच्याकडनं माहिती काढून घ्या, तुम्ही ती लिहिलेली बातमी असेल, काहींचं असंही होतं की आम्हाला आमचीच लिहिलेली बातमी आवडते, आम्हाला ती कृत्रिम भाषेत लिहिलेली बातमी आवडत नाही. बऱ्याच लोकांचा हाही प्रॉब्लेम होतो की AI फार कॉम्प्युटरच्या पद्धतीने लिहितं, मशीनच्या पद्धतीने लिहितं. पण तुम्ही काय करू शकता, तुम्ही त्याला तुमचे 5 लेख द्या. तुम्ही सुरुवातीलाच तुमचे जुने 5 लेख द्या आणि त्याला सांग की ही माझी भाषा आहे, ही भाषा समजून घे, मी कसा लिहितो, माझ्या बोलण्यातले कुठले शब्द जे परत परत रिपीट होतात, कुठले शब्द जे मी वारंवार वापरतो, माझे ग्रामर कसं असतं, माझी वाक्यरचना कशी असते, मी हेडिंग कशा देतो, मी सेक्शन्स कसे करतो. तुम्ही समजा व्हिडिओ बनवत असाल तर युट्यूबची स्क्रिप्ट द्या त्याला 5 की माझी बोलण्याची पद्धत कुठली आहे, मला या पद्धतीत बातमी आवडते, या पद्धतीत माहिती आवडते, या पद्धतीत व्हिडिओ बनवतो. तर तुम्ही आश्चर्य कराल की त्याच्यानंतर तो तुम्हाला तुम्हीच लिहिल्यासारखी एक बातमी, माहिती, व्हिडिओ देईल आणि तुम्हाला वाटेल की तुम्हीच लिहिले.
तुम्हाला पण माहीत नसलेल्या तुमच्या लिखाणातल्या चुका किंवा अधिक चांगल्या गोष्टी तो तुम्हाला अधिक हायलाईट करून सांगू शकतो की हा, ही व्यक्ती तद्वत शब्द जास्त वापरते किंवा ही व्यक्ती हेडलाईन देताना काव्यात्मक हेडलाईन करतात. काही लोकांना सवय असते, प्रत्येकाची शब्दसंपदा वेगळी असते, लिखाण रचना वेगळी असते. सो तुम्ही त्या पद्धतीने वापर केला तर तुम्हाला ते कृत्रिम नाही वाटणार. हे तुम्हाला का वापरायचं आहे? कारण तुम्ही आहात पत्रकार, तर तुम्ही जमिनीवर जाऊन काम करणं जास्त चांगलं जाणता. टूल वापरणं किंवा ते टायपिंग जे टंक लिखाणाचं काम आहे, डिझाईन बनवायचं काम आहे, ते AI ला करू द्या. मला अशी आशा आहे की तुम्ही इथून पुढे मी जे सांगितलं त्या पद्धतीने जर वापरून बघाल तर तुमच्या कार्यपद्धतीत, तुमच्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये फरक पडेल, उत्पादन क्षमतेत फरक पडेल. आणि ह्या व्यतिरिक्त जर कोणाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आयोजकांकडनं माझा नंबर घेऊ शकता किंवा मलाही हा कार्यक्रम संपल्यानंतर भेटू शकता. आम्ही पत्रकारांसाठी स्पेशली AI टूल्स कसे वापरायचे याचं 2 दिवसाचं ट्रेनिंग देतो, ज्याच्यात YouTube, Facebook, Instagram यासारख्या अल्गोरिदम्सचं याचं ट्रेनिंग देतो. 8104-990-991. मी परत एकदा रिपीट करतो, 8104-990-991. तुम्ही मला संपर्क करू शकता. मी तुम्हाला याबद्दल सर्व प्रकारचं ट्रेनिंग देऊ शकतो, आपण मार्गदर्शन करू शकतो. मला इथे बोलायची संधी दिल्याबद्दल सर्वांचं आणि डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सर्व सभासदांचं आणि अध्यक्षांचं आणि कार्यकारिणीचं धन्यवाद. सौमित्र देसाई, स्किल हाऊस अकॅडमी माझी संस्था आहे पुण्यात. आम्ही AI मराठीतून शिकवतो. तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.